हॅलो यूट्यूब फॅमिली, सकाळचे 7 वाजले आहेत. सर्वांना नमस्कार. आज मी बनवणार आहे ॲलोवेराचा ज्यूस. कसा बनवायचा दाखवणार आहे. ॲलोवेराचा ज्यूस खूप शरीराला फायदेशीर असतं. ज्यांना पित्ताचा त्रास आहे, ॲसिडिटीचा त्रास आहे, त्याने हा ज्यूस बनवून प्यावा. आणि त्यासाठी मी बाहेर ॲलोवेरा लावलेला आहे. मी हा नुसका करते, माझ्या वडिलांनी हे सांगितलेले नुसके आहेत. आणि मी आता चालले आहे ॲलोवेरा पत्ता काढायला. व्हिडिओ पूर्ण बघत जावा. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. हे बघा, हे आता मी 15-20 मिनटं हे असं उभंच ठेवणार आहे. कारण हा जर पिवळा भाग आहे हा पूर्ण निघून गेलेला पाहिजे. तर मी आता हे ठेवले आहे याच्यामध्ये. हे बघा, हे पूर्ण निघालेलं आहे. हे बघा, हे दिसतंय. मी आता हे व्यवस्थित धुवून घेणार आहे. हे धुवून आणते आता व्यवस्थित. हे बघू शकता तुम्ही, हे मी 2 पाण्यातून धुतलेलं आहे. हे आता सगळं मी धुवून व्यवस्थित घेणार आहे. हे बघू शकता, 2 पाण्यातून धुतलेलं आहे स्वच्छ. आता हे मी सगळं पाणी काढून टाकणार आहे याच्यातून. सगळं पाणी काढून टाकते मी. आता व्यवस्थित कट करणार आहे. माझ्या वडिलांना खूप आवड होती औषधी वनस्पती कुंपणामध्ये लावायची. जिकडे बघावे तिकडे ते कुंपणामध्ये औषधी वनस्पतीच जास्तीत जास्त लावायचे. हे बघा, कुंड्यांमध्ये त्यासाठीच मी हे झाडं लावले आहेत. 3-4 कुंड्यांच्यात हेच लावलेलं आहे. मला हे लागतं. हे माझ्या वडिलांनी सांगितलेलं नुसकं आहे. मला पित्ताचा त्रास आहे त्यामुळे मी हे बनवून खाते. हे बघा, हे असं तुम्ही काढू शकता. हे व्यवस्थित सगळा याचा गर काढायचा आहे.
पित्ताचा त्रास कमी होतो, त्याला हीट होते ती पण कमी होते. मला याच्याने आराम पडतो म्हणून मी हे खाते बनवून. तुम्ही पण अशी झाडं लावा कुंड्यांमध्ये. ॲलोवेरा हा कुंडीमध्ये होतो, व्यवस्थित होतो लावला तरी. हे बघा, हा सगळा घर काढून घ्यायचा आहे. काढून घ्यायचं आहे. या पद्धतीने सुद्धा तुम्ही काढू शकता. हे असं या पद्धतीने काढू शकता. जेवढं कुंडीमधून हे तुम्ही पत्ते काढत राहाल ना, खालून खालच्या साईडने, तर तेवढं एलोवेरा वाढत राहतो. हे बघा, लाईटीचा उजेड अडतोय तुझ्यामुळे. इकडे म्हणजे इथे नाही, हे बघू शकता. अशा प्रकारे हा सगळा घर असा काढून घ्यायचा आहे. हे बघा, हा सगळा घर आता निघालेला आहे, झालेला आहे काढून. हे बघू शकता तुम्ही, सगळं झालं. हे आता मी ज्युसरमध्ये टाकते आणि हे बनवून आणते. शकता तुम्ही. हे बघा कसं झालेलं आहे. हे बघा, पण मी एवढं पिणार नाही आहे. रोज सकाळी अनुषपोटी हे खाली पोटाने घेतलेलं चांगलं असतं. आणि हे पिल्याच्या नंतर 1 तास काहीच खायचं नाही आणि एवढं नाही प्यायचं आहे मला. हे बघा, हे बघू शकता, एवढंच पिणार आहे मी. आणि हे तुम्ही रोज पण पिऊ शकता, पण रोज पिण्या एवढं आपल्याकडे काही उपलब्ध नसतं. पण जेव्हा एलोवेरा आपल्या कुंडीमध्ये होतो तेव्हा तयार झालेलं आहे असं काढून तुम्ही बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि रोज सकाळी संपेपर्यंत घेऊ शकता.
आणि ज्याला पित्ताचा त्रास आहे, ज्याला वाताचा पित्ताचा त्रास आहे आणि ॲसिडिटी होत असेल तर तुम्ही नक्की करून प्या आणि याचा आराम पडतो. मी हे पिते